नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. सुरुवातीला अगदी थोडक्यात काही बातम्या सांगतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी 11 डिसेंबरला मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन करणार आहेत असं आज मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी जाहीर केलं आहे. धारगडमधल्या आयुष रुग्णालयाचंही उद्घाटन त्याच दिवशी पंतप्रधान करणार आहेत. गोव्यात होणाऱ्या जागतिक आयुर्वेद काँग्रेस परिषदेचा समारोप यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे आणि त्यावेळी अनेक 3 प्रकल्पांचंही उद्घाटन होणार आहे. मोपा विमानतळाला पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर यांचं नाव देण्यासाठी आंदोलनं झाली, मात्र या विमानतळाला माजी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचं नाव द्यावं असं गोवा सरकारकडून केंद्राला कळवण्यात आल्याची माहिती आहे. दुसरी बातमी बघूया. चित्रपट दिग्दर्शक राजदत्त यांना चतुरंग प्रतिष्ठानकडून जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. फोंड्यातल्या राजीव कला मंदिरात झालेल्या या सोहळ्यात मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, बॉलिवूड अभिनेते अनुपम खेर यांच्यासह अनेक कलाकार हजर होते. गोवा मुक्ती संग्रामाच्या काळात महाराष्ट्रातील तसंच इतर भागातून जे स्वातंत्र्य सैनिकांचे गट गोव्यात आले त्यात राजदत्त यांचाही समावेश होता. त्यामुळे गोवा मुक्त करण्यात राजदत्त यांनी दिलेल्या योगदानाबद्दल आम्ही त्यांचे सदैव ऋणी राहू असं मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी म्हटलं आहे. उत्तर गोव्यातल्या डिचोली भागात वांगणी शेतीला सुरुवात झाली आहे. पिळगाव तसंच मये भागात नांगरणी आणि इतर शेतीची कामंही जोरात सुरू आहेत. येत्या 4 ते 5 दिवसात भाताच्या लावणीलाही सुरुवात होण्याची शक्यता आहे. या भागात यंदा जवळपास 1800 हेक्टर जमीन वांगणी शेतीसाठी लागवडीखाली येणार आहे. आता दुसरी एक महत्त्वाचा विषय सांगतो. बेकायदेशीर लेट नाईट पार्ट्यांइतकीच आणखी एका विषयाची गोव्यात चर्चा आहे, ती म्हणजे पोलीस उपनिरीक्षक पद भरतीत झालेल्या घोटाळ्याची. या विरोधात आता गोवा फॉरवर्ड न्यायालयात धाव घेणार आहे. काय आहे हा नेमका घोटाळा याविषयी एक सविस्तर रिपोर्ट आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण त्याआधी बघूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. हायकोर्टाच्या आदेशानंतर राजकीय नेतेही धास्तावले. बीचवरच्या बेकायदेशीर पार्ट्यांना आपलाही विरोधच राहील म्हणत कळंगूटचे आमदार मायकल लोबो यांनी घेतली मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांची भेट. दक्षिण गोव्यातल्या कुठाळी चर्चीत तब्बल 20,000 चौरस मीटर जमीन बेकायदेशीरपणे हडप केल्याचा चर्चचे फादर सिमाव देनिज यांचा आरोप. गेले 6 महिने अनेक तक्रारी करूनही कारवाई नाही. फुटबॉलचे धडे देण्यासाठी डच प्रशिक्षक आले गोव्यात. पुढचे काही दिवस गोव्यातल्या फुटबॉल ट्रेनर्सनाही देणार कोच प्रशिक्षण. CRZ कायद्याचा भंग करून मांद्रे आशवे भागात बांधण्यात आले 15 बेकायदेशीर निवास. मांद्रे पंचायतीने केला पंचनामा, मात्र या कॉटेजेसना परवानगी दिलीच कोणी, ग्रामस्थांचा सवाल. अमेरिकेत नोकरी देते म्हणून सांगून वडगावच्या तरुणाला बोगस दलालाने घातला 12 लाखांना गंडा. बोगस दलालाला पनवेलमधून पोलिसांनी केली अटक. आणि भूमिगत केबल टाकण्यासाठी रस्ता खोदल्यामुळे कुडचडेत पाईपलाईन फुटली. हजारो लिटर पाणी गेलं वाया. नागरिकांचा संताप. आता बातमी बघूया पोलीस भरतीतल्या घोटाळ्याची. नोव्हेंबर 2021 मध्ये झालेल्या गोव्यातल्या 145 पोलीस उपनिरीक्षक पदाच्या भरतीत घोटाळा झाल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनीच केलेल्या चौकशीत निष्पन्न झालेलं असतानाही ही भरती रद्द न करता आक्षेपार्ह उमेदवारांसहित अंतिम निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप गोवा फॉरवर्डचे अध्यक्ष विजय सरदेसाई यांनी पुन्हा एकदा केला आहे. त्यामुळे या भरतीय प्रक्रियेविरोधात सरदेसाई यांनी न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय घेतला आहे. गृह खातं सांभाळणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी मात्र यावर अद्याप कोणतंही मत व्यक्त केलेलं नाही आहे. बघूया नक्की काय आहे प्रकरण. गोव्यातल्या 145 पोलीस उपनिरीक्षक पदांची भरती सध्या चांगलीच गाजते आहे. नोव्हेंबर 2021 मध्ये झालेल्या या भरतीत निवड झालेल्या अंतिम उमेदवारांची यादी गोवा पोलिसांनी 2 डिसेंबरला आपल्या वेबसाईटवर प्रसिद्ध केली आहे. मात्र या यादीत निवड झालेल्या काही उमेदवारांना मिळालेल्या गुणांवर बोट ठेवत गोवा फॉरवर्डचे अध्यक्ष विजय सरदेसाई यांनी या भरतीत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केला आहे.
जे उमेदवार आदल्या दिवशी कॉन्स्टेबल पदासाठी घेतलेल्या लेखी परीक्षेत 10, 15, 30 गुण मिळवतात त्यांना दुसऱ्या दिवशी PSIच्या परीक्षेत 100 पैकी 98, 99 गुण कसे काय मिळतात असा सवाल करत सरदेसाई यांनी RTI खाली मिळवलेल्या माहितीनुसार काही आक्षेपार्ह उमेदवारांची नावच वाचून दाखवली आहेत. आता हांव तुमकां एक लिस्ट दाखयता जे आमकां PSI हे आमकां RTI मेळ्ळा. नांवां आहात, नांवां घेवप बरी न्ही पूण घेवची पडटा कित्याक नाजाल्यार तुमी म्हणटले वगीच लिस्टां हाडून दाखयता म्हणून. एप्लिकेशन नंबर 1680 निकिता निलेश नाईक कॉन्स्टेबल म्हणून ताका एग्जामीक 1 तारखेक पडले मार्क 15 100तले. दुसऱ्या दिसा PSIक ताका मार्क पडटा 83 म्हळ्यार कितली पर्संटेज वाडली 553% इन्क्रीज ऑफ मार्क्स. इतले ते एक दिसान इंटेलिजंट जाले. सुनील शेखर सावंत देसाई पयल्या दिसा ताका पडटा 18 मार्क, दुसऱ्या दिसा मार्क पडटा 98. शुभम सुरेश कोरगांवकर पयल्या दिसा पडटा 28, दुसऱ्या दिसा पडटा 98. प्रज्योत प्रशांत बकळे पयल्या दिसा पडटा 28, दुसऱ्या दिसा पडटा 98. स्वप्नील लाडको किनाळकर पयल्या दिसा पडटा 29, दुसऱ्या दिसा पडटा 94. सुशांत शांताराम गांवकर पयल्या दिसा पडटा 33, दुसऱ्या दिसा पडटा 99. रजत उदय नारोजी पयल्या दिसा पडटा 33, दुसऱ्या दिसा पडटा 89. संजय कुशावेली पयल्या दिसा पडटा 34, दुसऱ्या दिसा पडटा 91. अशें हें सगळें लिस्ट आहा. प्राची रामा वारक पयल्या दिसा पडटा 30, दुसऱ्या दिसा पडटा 61. 203% वाढले. या यादीतली आणखी एक शंकास्पद बाब म्हणजे निवड झालेल्या 99% उमेदवारांना लेखी परीक्षेत जवळपास सारखेच म्हणजेच 100 पैकी 97 ते 99 गुण मिळालेत. घोटाळा झाल्यामुळे ज्याप्रमाणे PWD खात्यातली भरती रद्द करण्यात आली होती त्याप्रमाणेच पोलीस भरती सुद्धा रद्द करावी अशी मागणी सरदेसाई यांनी उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध करण्यापूर्वीच पंतप्रधानांना पत्र लिहून केली होती. एक नजर टाकूया सरदेसाई यांच्या आक्षेपांवर. 145 PSI, 734 कॉन्स्टेबल्स आणि 296 होमगार्ड्स भरतीसाठी मार्च 2021 मध्ये जाहिरात काढण्यात आली. नोव्हेंबर 2021 मध्ये उमेदवारांची शारीरिक चाचणी झाली. शारीरिक चाचणीत घोटाळा झाल्याचे उघड होताच जून 2022 मध्ये चौकशी समिती नेमण्यात आली. सप्टेंबर 2022 मध्ये समितीचा अहवाल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सादरही करण्यात आला. मात्र या अहवालावर कोणतीही कारवाई अद्यापही झालेली नाही. या भरतीतल्या घोटाळ्यातल्या सर्वात महत्त्वाच्या भागात सरदेसाई यांनी लक्ष वेधलंय. कॉन्स्टेबल लेखी परीक्षा 1 डिसेंबर 2021 ला झाली तर PSIची लेखी परीक्षा 2 डिसेंबर 2021 ला झाली. म्हणजेच दुसऱ्या दिवशीच PSIची लेखी परीक्षा झाली. कॉन्स्टेबल परीक्षेत नापास झालेले उमेदवार PSIच्या परीक्षेत उच्च श्रेणीत उत्तीर्ण झाले तरी कसे असा सवाल विजय सरदेसाई यांनी विचारलाय. पोलीस अधिकारी आणि राजकीय नेत्यांच्या संगनमतानेच हा घोटाळा झाल्याचा आरोपही सरदेसाई यांनी केलाय. असं असतानाही ही वादग्रस्त पोलीस भरती रद्द का नाही झाली असा विजय सरदेसाई यांचा आक्षेप आहे. ही इरेग्युलरिटी दाखवून आम्ही DGPक मेळिल्ले आणि DGPन सांगितले की आम्ही हे सगळं पेंडिंग दवरला. हा सगळा घोटाळा आम्ही पोलीस उपमहानिरीक्षकांच्या निदर्शनास आणून दिला. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तूर्त ही भरती स्थगित केली आहे. पण पुन्हा त्यांनी निवड यादी जाहीर केलीच, ज्यामुळे हे स्पष्टपणे दिसतंय की जी भरती प्रक्रिया रद्द करण्याची गरज होती ती न करता सरकारने ती तशीच पुढे रेटली आहे. त्यामुळे अनेक मेहनती आणि प्रामाणिक उमेदवारांच्या कष्टावर पाणी फेरलं गेलंय. सरकारला बहुमतामुळे घमेंड आहे की आपलं कोणी वाकडं करू शकणार नाही. आता पुढे आम्ही काय करणार ते सरकार पाहिलंच. ही दादागिरीन आणि हे केल्लें आसा हाजो हांव निशेध करता आनी जें कितें फुडें करूंक जाय ताजेर अभ्यास करून हांव करतलो हें उतर दिलें. PSI पदासाठी 35 लाख तर कॉन्स्टेबल पदासाठी 15 लाख रेट होता असाही आरोप सरदेसाई यांनी केलाय. मुख्यमंत्री किंवा पोलिसांकडून मात्र सरदेसाई यांच्या या आरोपांची कोणतीही दखल अद्याप घेण्यात आलेली नाही. त्यामुळे सरदेसाई यांनी आता या भरती विरोधात न्यायालयाचाच आधार घेण्याचं ठरवलंय. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या YouTube चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantaktv.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या Facebook पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.